वेळ लागला तरी चालेल, पण मला याच्या जीवावर नाही, स्वतःच्या जीवावर मोठं व्हायचंय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जो प्रेमीमध्ये व्हिडिओ पाहिला तशा प्रकारे आपण स्टॅटस क्रिएट करणार तो अलाइट मोशनमधून. तर मित्रांनो, तुम्हाला जर तशा प्रकारे स्टॅटस क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून मी जे स्टेप सांगेल ते तुम्ही फॉलो करून अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवू शकाल. तर मित्रांनो, तुम्ही ना हा व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही परत मला इंस्टाला मेसेज करता की असं म्हणजे आमचं होत नाही व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व समजून जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहत जा. आणि मित्रांनो, तुम्हाला मी कोणता पण पासवर्ड किंवा वेबसाईटवर आपले मटेरियल डाउनलोड नाही लिंक देत, तर तुम्ही डायरेक्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मधून पण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून मला पण चांगले वाटेल, तुम्हाला पण म्हणजे संपूर्ण कळून जाईल. तर मित्रांनो, अजून एक खूप कमेंट येतात की मला आहे ना अलाइट मोशनची लिंक दिली नाही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला आहे ना डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनेलला सोडला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यात प्रीसेट पण चालते आणि जर तुमचा मोबाईल जर चांगला असेल तर एक्सएल पण चालते. तर मित्रांनो, तिथून तुम्ही मोड APK डाउनलोड करू शकता अलाइट मोशनचे. तर मित्रांनो, आपण आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना एक बीट मार्क प्रोजेक्ट म्हणून लिंक असेल, ते त्याच्या म्हणजे ना प्रीसेट लिंक ऑल डाउनलोड असेल, त्याच्या खाली तुम्हाला आहे ना बीट मार्क प्रोजेक्ट लिंक असेल, तुम्हाला माहितीच असेल. तर मित्रांनो, काय करायचे ती तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायची. पण मित्रांनो ना, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्ही पाहिल्यानंतर तुम्ही म्हणजे ना संपूर्ण कळून जाईल आणि तुम्ही लगेच बनवू शकाल तो व्हिडिओ. तर मित्रांनो, आधी संपूर्ण व्हिडिओ पहा, जसं मी सांगते तसं कराल तर लगेच होऊन जाईल. हा व्हिडिओ काही म्हणजे अवघड नाही, तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आता काय करायचं, तुम्ही इनपुट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे पहिले लिहिले PNG ॲड. तर मित्रांनो, हे ते जे तुम्ही ना प्रीमध्ये डायलॉग बघितले 2-3, तर हे ते तुम्ही बघू शकाल की 3 अशा बीट मार्क आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हे प्ले करून बघितल्यानंतर तुम्हाला आहे ना ते बीट मार्कनुसार आहे ना 3 PNG ॲड करून घ्यायच्यात. आणि त्याच्या पुढं आले की मित्रांनो, इथून आपले 4.18 सेकंदाचे पुढं आले की ते तुम्हाला लिहिले हे ते फोटो सेक इफेक्ट आणि ते ना PNG प्लस फोटो आहे. तर मित्रांनो, हे ते तुम्हाला आहे ना फोटो ॲड करायचा तुमचा, आणि मी ना दुसरं म्हणजे ना दुसरं PNG होतं ते तुम्ही ॲड करायचे हे ते. तर तुम्ही ना मी डायरेक्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल आणि हेतून डायरेक्ट PNG म्हणजे तुमचा फोटो ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, काय करायचं हे तुम्हाला आता समजलं असेल की काय काय ते करायचं आहे. तर मित्रांनो, मी सर्व ॲड करून घेतो. त्यानंतर माझं बघून झाल्यानंतर म्हणजे मी कसं ॲड केलं आहे तसं तुम्ही पण करू शकता. तर मित्रांनो, हेतून आपण स्किप करू आणि लगेच ॲड करून घेऊ सर्व. तर मित्रांनो, तुम्हाला मी आत्ता सांगितले की कशा प्रकारे ना तुम्ही म्हणजे ना ॲड करू शकता. तर मित्रांनो, पहिले बघू शकता की आता आपली ना बीट मार्क आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही प्ले करून बघितलं ना सॉन्ग, डायलॉग ॲड करून घ्यायचे. ह्या डायलॉगची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. जी फाईलमध्ये तुम्हाला आहे ना हे 4 आपले PNG आहेत ते दिल मी, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशनमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे ॲड करून घ्यायचे. ते तुम्ही बघू शकाल की हे 3, आणि आपण इथे तुम्हाला सांगितलं की ते फोटो आणि ते आपला म्हणजे तुमच्या स्वतःचा फोटो लावायचा आहे आणि इथून परत फोटो लावायचा. आणि हे तुम्हाला आहे ना ब्लॅक बॉर्डर पण आहे ना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, ब्लॅक बॉर्डर म्हणून डाउनलोड करून अशा प्रकारे ॲड करायची. त्यानंतर तुमचं PNG असं दिसल्यानंतर हे अशा प्रकारे दिसेल, म्हणजे खालून ब्लॅक शॅडो येईल. त्यानंतर मित्रांनो, हे PNG तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी फाईलद्वारा मिळून जाईल, त्याला पण कोणता पासवर्ड नसेल. आणि मित्रांनो, हे पण फोटो पण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जर मित्रांनो तुमचा फोटो वापरू शकता अगदी सोप्या पद्धतीमध्ये, अशा प्रकारे कळत तुमच्या फोटोचा स्टॅटस बनवू शकाल तुम्ही. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे समजा. तर मित्रांनो, कारण की आपण आज ना पहिल्यांदा टच ह्या व्हिडिओमध्ये सांगितले की अशा प्रकारे मी कमन मित्रांनो, तर तुमचा पण वेळ खूप नको वाया जायला आणि आपण पण थोड्या मिनटामध्ये व्हिडिओ संपून जाईल. आता तुम्हाला सर्वांना कळलं असेल की ना हे कसं काय ॲड करतात ते. तर त्याच्यावर मी डायरेक्ट आपलं आहे ना म्हणलं की सर्व अशा प्रकारे सांगूया. तर मित्रांनो, हे तुम्ही ना सर्व माझ्या बघून अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आहे ना खाली असेल म्हणजे ना ऑल प्रीसेट लिंक, त्याच्यातही तुम्हाला एक म्हणजे लिहिलेले असेल की ना टाईप केलेलं असेल ते सेक इफेक्ट. तर मित्रांनो, ते तुम्ही प्रीसेट तुमच्या अलाइट मोशनमध्ये जर प्रीसेट चालत असेल ते इनपुट करून घ्यायची. आणि एक्सएल फाईलची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर मित्रांनो, ते तुम्ही इनपुट करून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो, इथून बॅक करायचं आहे. ती इनपुट करून घेतल्या प्रोजेक्ट तुम्ही ओपन करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे दिसतच असेल की आपली म्हणजे ना ही तुम्हाला एक सेक इफेक्ट म्हणून मिळून जाईल ह्याची लिंक. तर मित्रांनो, काय करायचे हे तुम्हाला जर
ह्याच्यावर क्लिक करायचं पहिल्यांदा आणि इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे आहेत। येथून कॉपी इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे आणि जो पण आपण आता प्रोजेक्ट घेतला आहे त्याच्यात जायचं मित्रांनो। गेल्यानंतर मित्रांनो ते आपल्याला दिसत आहे म्हणजे आपण PNG ॲड केले आहे, तर पहिल्या PNGवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे। त्यानंतर मित्रांनो बघू शकाल की आपल्या फ्रेममध्ये जो म्हणजे ना इफेक्ट येत होता PNGला तो ह्यांना पण येतोय। तर मित्रांनो सर्वांना पेस्ट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता की इथे पण आपण 3 ह्याला पेस्ट करून घेऊया। 3 ह्याला पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्या इथून आहे ना फोटोला म्हणजे द्यायचा, फक्त फोटोला येथे आपण जो कट केलेला मित्रांनो इथे तुम्ही समजा थोडं, तर इथे समजलं तुम्हाला इथे थोडा आपण कट केला त्याला करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो डायरेक्ट फोटोला नाही टाकायचा, नाही तर तुमचा फोटो व्यवस्थित नाही बसणार। त्यानंतर मित्रांनो ह्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो हे तुम्हाला अशा प्रकारे दिसतील आणि जो पहिला इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि डिलीट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्या फोटोला म्हणजे अशा प्रकारे इफेक्ट येऊन जाईल। तर मित्रांनो इथे आपला हा इफेक्ट ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकाल की अशा प्रकारे दिसेल। तर मित्रांनो हे ॲड झाल्यानंतर तुम्हाला प्लस चिन्हावर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो व्ह्यू ऑलमध्ये जाऊन तर हेतून तुम्हाला मी एक इफेक्ट दिल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे पण फोटो ॲड करू शकता, मी जसे तुम्हाला इफेक्ट ॲड करून दाखवते तसे। तर मित्रांनो हे अशा प्रकारे ॲड केल्यानंतर इफेक्ट ब्लाइंडिंग ऑप्शन दिसतो येते, तिथे जायचं आणि लाईट दिसतो येते, लाईट ऑप्शन त्यात जाऊन येते स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्या म्हणजे ना थोडा व्हिडिओला अशा प्रकारे इफेक्ट येईल। त्यानंतर आपल्या शेवटला यायचं आहे आणि जर आपल्या इथून म्हणजे थोडा कमी पडतो इफेक्ट तर चालेल, तर ते इथून तुम्ही जर तुमचा म्हणजे जर तुम्हाला सॉन्ग ठेवायचं असले नाही तर इथून पण कट करू शकता। तर मी थोडा कमी पडतोय त्याच्यामुळे नीट तसा ठेवला आहे आणि त्याच इफेक्टवर क्लिक करून मूव्ह अँड टेम्परेचर ऑप्शनमध्ये जाऊन झूमच्या ऑप्शनला जाऊन थोडा मोठा करायचा आहे, कारण की आपला आहे ना फिट स्क्रीनमध्ये नव्हता बसला। तर मित्रांनो हे इफेक्ट ॲड झाल्यानंतर आपल्या प्लस चिन्हावर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला दुसरा इफेक्ट देईल, तर तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी तो इफेक्ट ॲड करून घेतो, तर तुम्हाला दाखवतो। तर मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ब्लाइंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आपले PNG दिसेल येते, तुम्ही बघू शकाल की येते। त्यानंतर मित्रांनो इथून आपला हा इफेक्ट संपत आहे, तर त्याच इफेक्टवर क्लिक करून या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, ते कॉपी लेअर आहे त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे, परत येथे पेस्ट लेअर करायची, इथून आपला म्हणजे व्हिडिओ मोठा होतोय तर सॉरी ते इफेक्ट मोठा होतोय तर इफेक्टवर क्लिक करून इथून कट करून टाकायचा आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे इथून झाल्यानंतर तुम्ही बीट मार्क आपले म्हणजे ना सॉन्गचा हा फोटो हलत होता, तर त्याला काय करायचं मित्रांनो हा फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन मित्रांनो ह्या ऑप्शनला जायचं आहे। ह्या ऑप्शनला गेल्यानंतर मित्रांनो हा पहिला इफेक्ट दिसतोय तो घ्यायचा आहे आणि ह्या सेटिंगच्या म्हणजे ह्या ऑप्शनवर करून ॲड करायचा आणि हे रेषा ती संपूर्ण न्यायची। त्यानंतर मित्रांनो आपला फोटो अशा प्रकारे हलेल। त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की आपला अशा प्रकारे व्हिडिओ झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला लोगो टाकायचा असला तर टाकू शकता, ह्या प्लस चिन्हावर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो जर तुम्हाला पाहिजे असेल तुमचा लोगो टाकायचा असेल तर मित्रांनो मी काय लोगो टाकत नाही कोणत्याच व्हिडिओला। तर अशा प्रकारे तुम्ही बनवल्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करायचा असेल ह्या सेटिंगच्याकडे ऑप्शन आहे, तिथून हा व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथून एक्सपोर्ट करायचा आहे। तर मित्रांनो हे ते एक्सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला हे ते 0 आहे तिथे आपले 100 झाल्यानंतर तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्हचं ऑप्शन येईल, तिथून तुम्ही सेव्ह करू शकता।